नमस्कार मंडळी. ऊर्जेच्या या विश्वामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आपण बोलतोय ऊर्जेबद्दल, प्राणशक्तीबद्दल, शरीरातल्या 5 तत्वांबद्दल आणि ही तत्व ज्या चक्रांद्वारे आपल्याला मिळतात त्या सप्तचक्रांबद्दल. आतापर्यंत 3 चक्रांबद्दल माहिती आपली घेऊन झाली आहे आणि इथून पुढे आपण माहिती घेतोय. आपण बोललो मूलाधार चक्राबद्दल, स्वाधिष्ठान चक्राबद्दल, मणिपूर चक्राबद्दल आणि आज आपण बोलणार आहोत अनाहत चक्राबद्दल. अनाहत चक्र, हृदय चक्र, हृदयाच्या ठिकाणी असणारं हे चक्र. अनाहत म्हणजे ज्याला कोणी जिंकू शकत नाही, ज्याला कोणी भेदू शकत नाही, असं हे अजिंक्य चक्र आणि आपल्या भावभावनांचं महत्त्वाचं केंद्र. अनाहत चक्र जसं मी म्हटलं हे हृदय स्थानी आहे आणि याला हृदय चक्र देखील म्हटलं जातं. याच्याकडे मुख्यत्वे हृदय आणि फुफ्फुस याचा कंट्रोल असतो आणि हे वायू तत्व आपल्या शरीराला पुरवतात. आपल्या ऊर्जा देहातून आपल्या ऑरामध्ये साठलेली ऊर्जावाहिनी नाड्या, असंख्य ऊर्जावाहिनी नाड्या ज्या सतत ऊर्जा तिथे आणून ठेवतात, ही ऊर्जा शरीराला पुरवण्याचं काम ही सप्तचक्र करत असतात. आणि अनाहत चक्र काय करतं तर या संकलित ऊर्जेतलं वायू तत्व हे शरीराला पुरवत असतं. आता वायू हा चंचल आहे, हा इथून तिथे फिरणार आहे, गतिशील आहे. त्याच्यामुळे वायूचं काम काय आहे तर गोष्टी इथून तिथे पोहोचवणं हे काम वायूचं आहे. मनातला विचार हा शरीरापर्यंत पोहोचवणं आणि शरीराची क्रिया ही मनापर्यंत पोहोचवणं हे वायूचं, वाताचं काम आहे, प्राणाचं काम आहे. प्राण. आता वायू जेव्हा आपण म्हणतो वायू तत्व आणि आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे वात, तर वात हा वायू आणि आकाश म्हणजे अनाहत आणि विशुद्धी, आकाश तत्व आणि वायू तत्वापासून निर्माण होतो तो वात. आणि वात काय करतो किंवा वायू तत्व काय करतो तर प्रत्येक गोष्ट इथून तिथे पोहोचवण्याचं काम करतं. साधा सोपा उदाहरण देईन मी तुम्हाला. आपण शिकलोय विज्ञानामध्ये की आपण ऑक्सिजन घेतो आणि कार्बन डायऑक्साईड सोडतो, तर हा ऑक्सिजन रक्तावाटे प्रत्येक पेशीपर्यंत फिरवला जातो. म्हणजे काय तर रक्त जे प्रवाहित आहे आणि वायू जो गतिशील आहे हा प्रत्येक गोष्ट सगळीकडे पोहोचवण्याचं काम करतं. जसं आपण बघितलं की पृथ्वी काय करते तर पृथ्वी स्ट्रेंथ देते, ताकद देते. जल काय करतं तर जल त्याला आर्द्रता देतं, स्निग्धता देतं. अग्नी काय करतो, अग्नी त्याला तेज देतो, त्याला कार्यक्षम करतो. आणि वायू काय करतं तर वायू प्रत्येक गोष्ट जिथे जिथे आवश्यक आहे तिथे तिथे पोहोचवतं. रक्ताभिसरण, रुधिराभिसरण हे आपल्या अनाहत चक्राच्या अधिपत्याखाली येतं. कुठल्याही गोष्टीचं अभिसरण करणं हे याचं काम आहे. आपण रक्त बोलतोय आता, तर मला नक्की सांगायला आवडेल की मूलाधार चक्र, रक्त निर्मिती हे मूलाधार चक्राचं काम आहे. ज्यावेळेला आपण स्वाधिष्ठान म्हणतो ते तर जलतत्वाचंच कारक आहे, तर स्वाधिष्ठान चक्र त्याची गुणवत्ता हे स्वाधिष्ठान चक्राचं काम आहे. मणिपूर चक्र त्याला योग्य ती उष्णता देणं हे मणिपूर चक्राचं काम आहे. आणि त्याचं सगळीकडे वहन करणं, अभिसरण करणं हे येतं अनाहत चक्राचं काम. त्याच्यामुळे कुठलीही गोष्ट जेव्हा आपण म्हणतो, अगदी आपण हाडं आणि स्नायूंबद्दल जरी बोललो तरी हाडं आणि स्नायू याला स्ट्रेंथ देणं हे पृथ्वी तत्व करतं. त्याला मऊ ठेवणं, त्याला स्निग्ध ठेवणं हे काम जलतत्व करतं. त्याला योग्य अग्नी देणं, उष्णता देणं हे काम आपलं मणिपूर करतं. आणि अनाहत काय करतं तर त्याच्यातलं आकुंचन प्रसरण, कुठलीही गोष्ट आकुंचन प्रसरण हे काम वायूकडे आहे. त्याच्यामुळे सगळी चक्र मिळून आपलं शरीर चालत असतं, सगळी तत्व मिळून आपलं शरीर चालत असतं आणि एकेका तत्वाचा उलगडा आपण या माध्यमातून करतोय. आज आपण बोलतोय अनाहत चक्राबद्दल. अनाहत चक्र, हृदय चक्र. आणि जसं हृदय आणि फुफ्फुसाचा कार्यभाग इथे असतो तसं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे भावभावनांचं केंद्र. कुठलीही गोष्ट हृदयाला जाऊन भिडते असं म्हणतो आपण, कारण ती तिथे साठवली जाते. कुठलीही घडलेली घटना ही आपण हृदयात साठवून ठेवतो आणि मग त्याचे चांगले वाईट पडसाद हे आपल्या शरीरावरती उमटत असतात. प्राण, जसं अन्नमय कोश, प्राणमय कोश आणि मग मनोमय कोश. मनातली प्रत्येक गोष्ट प्राणमय कोशात येते आणि प्राणाच्या मार्फत शरीरापर्यंत पोहोचते. शरीरातील प्रत्येक गोष्ट ही प्राणाच्या मार्फतच मनापर्यंत पोहोचते. मी गाडीवरनं चालले आणि एखादा किडा माझ्या समोर येतो, तर ती गोष्ट मला कळते आणि क्षणार्धात माझा हात त्याला मारला जातो, म्हणजे मी पटकन हात फिरवते. तर ही गोष्ट जी काही होते ह्याला खूप गोष्टी महत्त्वाच्या आहेत, पण त्यातला वायू तत्व हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. कारण वायू तत्व काय करतं तर ती कळलेली गोष्ट आणि शरीराकडनं त्याच्यासाठी झालेली क्रिया हे दोन्ही मधलं जे कनेक्शन आहे ते आहे वायू तत्व.
त्याच्यामुळे हे अत्यंत महत्त्वाचं तत्व आहे. आता जसं आपण आयुर्वेदाबद्दल बोललो, मी वाताबद्दल बोलले की आकाश आणि वायू मिळून काय बनतो तर वात. आणि वात जो आहे हा आपण प्राण म्हणतो, त्याला ऊर्जेचा हा स्रोत आहे, प्राण म्हणतो. आणि शरीरामध्ये आहेत पंचप्राण. आपण ज्या वेळेला देवाला नैवेद्य दाखवतो त्यावेळेला आपण त्या नैवेद्यावरनं पाणी फिरवतो आणि तेव्हा आपण म्हणतो ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा आणि मग ब्रह्मणे स्वाहा. त्या ब्रह्माला आपण ते अर्पण करतो. तर हे जे काही आपण म्हणतो हे आपण वातांबद्दलच बोलतो, पंचप्राणांबद्दल बोलतो. प्राण काय करतो, आता तुम्ही देवाला नैवेद्य दाखवलेला आहे तर वायू कुठेही म्हणजे शरीरामध्ये शरीराबाहेर वायू ते पोहोचवण्याचं काम करतं. अग्नी तेज निर्माण करतं. जे जे द्यायचंय ते त्याला आहुती जेव्हा आपण देतो तेव्हा अग्नी ती निर्माण करतं आणि ती पोहोचवण्याचं काम वायू करतं. अशा अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आपण जे घालतो ते पृथ्वी तत्व घालतो, ज्या समिधा घालतो ते पृथ्वी तत्व घालतो. त्याच्यामुळे प्रत्येक तत्व हे महत्वाचं आहे. आपण त्याच्यामध्ये तूप ओततो म्हणजे ते पुन्हा एकदा जलाचं कारक झालं. सो सगळ्या तत्वांचं मिळून आपण ते जे काही एनर्जी निर्माण करतो ती एनर्जी जिथे कुठे पोहोचवायची तिथे पोहोचवण्याचं काम हा वायू करत असतो. जसं ब्रह्मांडामध्ये जसं निसर्गामध्ये सुरू असतं त्यात सगळ्या प्रक्रिया आपल्या शरीरामध्ये सुरू असतात. जसं मी म्हटलं तसं पंचप्राण, 5 प्रकारचे प्राण आहेत. प्राण जेव्हा आपण म्हणतो तेव्हा प्राण हा जो ऊर्जेचा स्रोत आहे हा आपल्या छातीमध्ये स्थित आहे आणि तो काय करतो, तो आपल्या हृदयाला आणि फुफ्फुसांना सक्रिय ठेवतो. त्याच्या पुढे येतो अपान. अपान हा जो वाताचा किंवा वायू ऊर्जेचा स्रोत आहे हा आपल्या नाभीच्या खाली असतो आणि त्या भागामध्ये हा वायू कार्यरत असतो. त्याच्यामुळे तो काय करतो तर आपलं मोठं आतड, आपलं मूत्रपिंड ब्लॅडर आणि आपलं गुदाशय या सगळ्याला योग्य आकुंचन प्रसरण हे या वायूमुळे मिळतं आणि त्याच्यामुळे मूत्र विसर्जन, मल विसर्जन ह्या ज्या काही गोष्टी आहेत या व्यवस्थित होतात. जर हा वात बिघडला, जर हे तत्व बिघडलं तर आपल्याला या पद्धतीचे प्रॉब्लेम हे निर्माण होऊ शकतात. त्याच्या पुढे येतो समान. समान हा कुठे आहे तर हृदय आणि नाभी याच्यामध्ये हा जो ऊर्जेचा स्रोत आहे हा हे जे तत्व आहे वायू तत्व हे छाती आणि नाभीच्या मध्ये आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये यकृत येतं, लहान आतडं येतं, पॅनक्रियाज येतात, ह्या अनेक गोष्टींवरती त्याचा कंट्रोल असतो आणि तिथे कुठल्याही आलेल्या गोष्टींचं व्यवस्थित प्रक्रिया त्याच्यावरती व्हावी, त्याचं आकुंचन प्रसरण व्यवस्थित व्हावं याच्यासाठी हे तत्व काम करतं. त्याच्यानंतर येतं उदान. उदान हा कुठे आहे तर मान आणि डोकं या भागामध्ये हा वायू किंवा हा ऊर्जेचा प्रवाह काम करतो आणि त्याच्यामुळे आपले डोळे, आपले कान, आपलं नाक, आपली जीभ म्हणजे ही जी आपली ज्ञानेंद्रिय आहेत याला सक्रिय ठेवणं आणि त्याला जे कळतं ती संवेदना, ती सूचना ही पेशींपर्यंत पोहोचवण्याचं काम हे वायू तत्व करत असतं. त्याच्यानंतर येतं व्यान. व्यान हा संपूर्ण शरीर व्यापून ठेवलेलं आहे त्याने आणि इतर 4 प्राणांचं जे कॉम्बिनेशन आहे किंवा त्यांचं जे एक सुसूत्रीकरण आहे हे करण्याचं काम हा करतो आणि संपूर्ण शरीराला चालना देण्याचं, प्रत्येक पेशीला नियंत्रित करण्याचं काम हा व्यान करत असतो. आता हे झाले मुख्य पंचप्राण, पण याच्या व्यतिरिक्त देखील आपल्या शरीरामध्ये अजून वात आहेत, उपप्राण म्हणतात त्याला. म्हणजे फॉर एक्झाम्पल ढेकर येतो, उचकी येते, तर याच्यासाठी एक वेगळा वायू कार्यरत असतो आणि तो म्हणजे नागा. याच्यामुळे आपल्याला ढेकर किंवा उचकी येते. जेव्हा याच्यामध्ये बिघाड होतो त्यावेळेला जास्त ढेकर येत राहतात, उचक्या लागतात. तर ह्याचं कारण काय आहे तर त्याच्यामध्ये झालेला बिघाड. त्याच्यानंतर येतो कुर्म. आपल्या डोळ्यांची जी उघडझाप आहे ही पण प्रक्रिया जी आहे ही वातामुळे होते, वायूमुळे होते आणि त्याच्यासाठी हा प्राण कारणीभूत आहे. त्याच्यानंतर येतो कृकार. कृकारमुळे काय होतं तर खोकला, शिंक ह्या ज्या गोष्टी आहेत याच्यासाठी हा कारणीभूत असतो. त्याच्यानंतर येतो देवदत्त. देवदत्तमुळे काय होतं तर आपल्याला जांभई येणं किंवा झोप येणं या ज्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी तो कारणीभूत आहे. त्याच्यानंतर येतो धनंजय. धनंजय हा असा वायू आहे की जो ज्या वेळेला आपलं शरीर मृत होतं त्याच्यानंतर म्हणजे मृत्यूनंतर हा आपल्या शरीरामध्ये असतो आणि हा वायू जोपर्यंत आहे तोपर्यंत कुजण्याची प्रक्रिया होत नाही. पण जेव्हा हा वायू आपलं देह सोडून जातो त्याच्यानंतर ह्या सगळ्या प्रक्रिया सुरू होतात. त्याच्यामुळे असं सगळं महत्त्व आहे वायूचं. आणि स्वयंपूर्ण उपचारांमध्ये आपण काय करतो तर ही 5 तत्व बॅलन्स करायचं काम आपण स्वयंपूर्ण उपचारांमध्ये करतो. जे काही मी सांगितलं अशाशी रिलेटेड जे काही प्रॉब्लेम्स असतील, मग हार्टशी रिलेटेड प्रॉब्लेम्स असतील, लंग्सशी रिलेटेड प्रॉब्लेम्स असतील,
त्याच्यामध्ये काय बिघडलेलं असतं तर वायुतत्व बिघडलेलं असतं. जेव्हा रुग्ण आपल्याकडे येतो त्यावेळेला आपण आधी चेक करतो की कुठली कुठली तत्व बिघडली आहेत आणि मग त्याच्यानंतर त्या तत्वांवरती आपण काम करतो. जे तत्व एक्सेस आहे, जे तत्व आवश्यकतेपेक्षा जास्त आहे ते रिलीज करतो आणि जे तत्व हवं आहे तेच वातावरणातनं घेऊन आपण त्या रुग्णाला देण्याचा प्रयत्न करतो आणि ज्याच्यातनं अगदी अस्थमा असेल किंवा ब्लॉकेजेस असतील अशा पद्धतीचे प्रॉब्लेम्स देखील पूर्णपणे बरे होऊ शकतात. असे काही अनुभव आपल्या वेबसाईटला तुम्ही गेलात तर तुम्हाला बघायलाही मिळतील. तर आता आपण बोलणार आहोत, छोट्याशा टिप्स देऊन टाकते लगेच की घरच्या घरी काय करता येईल की वायुतत्व हे आपल्याला जर योग्य प्रमाणात हवं असेल तर शेंगभाज्या, पालेभाज्या याच्यातनं ते मिळतं, ड्रायफ्रुट्समधनं मिळतं आणि फळं जी करकरीत आहेत म्हणजे सफरचंदासारखी याच्यातनं देखील वायुतत्व मिळू शकतं. आसनं जर म्हणाल की आपल्याला आपलं हृदयचक्र हे स्ट्रॉंग करायचं असेल तर काय करायचं तर अनाहत आसन म्हणजे काय तर आपण जसं वज्रासनामध्ये बसतो त्या पद्धतीत बसायचे आणि हात पुढे ठेवून पूर्ण पुढे आपल्याला स्लॅन्ट व्हायचं आहे. तुम्हाला ही मुद्रा नेटवरनं पण मिळू शकते. उष्ट्रासन याच्यासारख्या ज्या गोष्टी आहेत हे तुमचं अनाहत चक्र स्ट्रॉंग करायला मदत करतात. आता आपण प्रश्नांबद्दल बोलूया. काल बरेच प्रश्न आले, त्यातले काही घेण्याचा प्रयत्न केला. मला असं वाटतं की आता प्रश्न यायला लागलेत म्हणजे तुम्ही आमच्याशी संवाद साधायला सुरुवात केली असं मला इथे म्हणावं वाटेल. सो थँक्यू व्हेरी मच. सो आज आपण म्हणतोय की अनाहत चक्र आणि बीपी शी रिलेटेड प्रॉब्लेम विचारलेला आहे. अनघा जोशींनी जास्त घामाबद्दल विचारलेला आहे. तर बीपी जेव्हा आपण म्हणतो त्यावेळेला जेव्हा आपण म्हणतो की हृदय आणि लंग्स याचा जो कंट्रोल आहे तो अनाहत चक्राकडे आहे, त्याच्यामुळे बीपी याचा देखील कंट्रोल निश्चितपणे वायूकडे आहे किंवा अनाहत चक्राकडे आहे. कुठलीही गोष्ट जेव्हा आपण सतत विचार करतो आपल्याला करायची असते आणि ती करण्यासाठी शरीराला ऊर्जा निर्माण करावी लागते. ती ऊर्जा जेव्हा जास्त प्रमाणात निर्माण करावी लागते त्यावेळेला हे बीपी वाढलेलं असतं. सतत तुम्ही मेंदूला काहीतरी काम देत राहाल, बुद्धीला काहीतरी काम देत राहाल तर बुद्धीला एवढंच कळतं किंवा मेंदूला एवढंच कळतं की या स्त्रीला हे करायचंय, हे करायचंय, हे करायचंय आणि ते करण्यासाठी ते एनर्जी आणून ठेवतं. जर ते काम केलं गेलं तर ती एनर्जी वापरली जाते आणि आपण निरोगी राहतो. पण ते केलं गेलं नाही, फक्त विचारांमध्येच ते असेल तर ती ऊर्जा साठून राहते आणि पुढे जाऊन शरीराला ही सवय लागते सतत ब्लड प्रेशर वाढवण्याची. त्याच्यामुळे जेव्हा असा रुग्ण आपल्याकडे येतो त्यावेळेला आपल्याला ते दोष जे आहे ते बऱ्याच ठिकाणी जाणवतात. त्यातलं महत्त्वाचं एक आहे ते म्हणजे अनाहत. बऱ्याच वेळेला आज्ञामध्ये देखील दोष जाणवू शकतात. पुन्हा कुठलाही प्रॉब्लेम ह्याचं मूळ हे अनेक ठिकाणी असू शकतं आणि ज्या वेळेला आपण शोधतो त्यावेळेला आपण ह्या सप्तचक्रांमध्ये त्याची मुळं शोधतो आणि ती तिकडनं क्लीन करतो. साठवून राहिलेली ही अनावश्यक ऊर्जा जी आहे ती जशी आपण स्वच्छ करतो तसा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला लागतो. जास्त घामाबद्दल अनघा जोशींनी विचारलं तर जास्त घाम येतोय याचाच अर्थ शरीरातलं जलतत्व बिघडलेलं आहे आणि जल आणि अग्नी हा दोन्हीही एकमेकांना बॅलन्स करत असतो. जेव्हा जल बिघडतं त्यावेळेला अग्नी हा बिघडलेलाच असतो. त्याच्यामुळे आपण जेव्हा रुग्ण येतो त्यावेळेला हेच चेक करतो की कुठलं तत्व बिघडलंय आणि ते तत्व जागेवर आणण्यासाठी आपले उपचार. स्वयंपूर्ण उपचारांमध्ये जे तत्व जास्त आहे ते ऊर्जावाहिनी नाड्यांमधनं आपण रिलीज करतो, वातावरणामध्ये रिलीज करतो आणि जे तत्व हवंय ते जोपर्यंत शरीर स्वतः घ्यायला सुरुवात करत नाही तोपर्यंत आपण त्याला ते आणून देतो, त्या चक्रापर्यंत नेऊन पोहोचवतो किंवा त्या पेशींपर्यंत, त्या ऑर्गनपर्यंत नेऊन पोहोचवतो. पण जेव्हा ते चक्र सक्रिय होतं, जेव्हा तो ऑर्गन सक्रिय होतो त्यावेळेला स्वयंपूर्ण उपचारांची गरज आपल्याला भासत नाही. म्हणजे काय तर स्वयंपूर्ण उपचार हे ज्या वेळेला काहीतरी अशक्तपणा आहे, ज्या वेळेला काहीतरी दोष आहेत त्याच वेळेला घेण्याचे उपचार आहेत. एकदा ते दोष गेले की तुम्हाला पुन्हा उपचार घ्यावे लागत नाहीत. उपचारांसाठी तुम्ही ईमेलवरनं संपर्क साधू शकता किंवा ज्या वेळेला आता सेंटर सुरू होईल त्यावेळेला तुम्ही येऊ शकता. तर ही झाली माहिती. आता मला वाटतं मेडिटेशनची वेळ झालेली आहे. सो तुमचे प्रश्न अजूनही काही असतील तर तुम्ही नक्की विचारा, तुम्हाला मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. आणि आता आपण करणार आहोत मेडिटेशन. आज आपल्याला करायचं आहे हृदयावरती मेडिटेशन आणि हृदयामध्ये अनेक अनावश्यक गोष्टी आपण साठवून ठेवलेल्या असतात विचारांच्या आणि भावनांच्या माध्यमातून. भूतकाळामध्ये घडून गेलेली काहीतरी घटना असते ती आपण साठवून ठेवलेली असते. मुळात घटना म्हणजे काय तर घटना म्हणजे परमेश्वराला तुम्हाला काहीतरी शिकवायचंय म्हणून ती घटना घडते आणि त्या घटनेतनं काय शिकायचं तो मतितार्थ आपण काढून घेतला की ती घटना फेकून द्यायची असते. पण आपण तो मतितार्थ घेत नाही, आपण ती घटना धरून ठेवतो. आणि आज आपल्याला जे मेडिटेशन करायचं त्याच्यामध्ये जे जे काही चुकीचं आपण आजपर्यंत साठवलेलं आहे आपल्या मनामध्ये, आपल्या हृदयामध्ये ते आपल्याला रिलीज करायचं आहे. कुणाबद्दलही काहीही आकस, काहीही राग, जे काही चुकीचे ज्या भावना स्टोअर आहेत त्या आज आपल्याला रिलीज करायच्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला कळेल की आयुष्य हे खूप छान आहे.
सो आज आपण जे मेडिटेशन करणार आहोत ते हृदय चक्रावरती. आता हृदय चक्र आणि वायुतत्व, त्याच्यामुळे वायू हा कुठे आहे, तर हे जे पहिलं बोट आहे इथे वायू आहे. पहिलं बोट आपल्याला अंगठ्याच्या तळाशी लावायचं आणि अंगठा त्याच्यावरती थोडासा रेस्ट करायचा आहे. काल आपण जशी मुद्रा केलेली अग्नीची, तशीच ही वायूची मुद्रा आहे. पहिलं बोट आपण अंगठ्याच्या तळाशी लावतोय, तिथे आपल्याला ठोका जाणवला पाहिजे आणि अंगठा आपण त्याच्यावरती रेस्ट करतोय, थोडासा दाबतोय, अगदी सावकाश. 3 बोटं सरळ. ही मुद्रा करून आपण हात आपल्या मांड्यांवरती ठेवणार आहोत. तुम्ही मांडी घालून बसू शकता किंवा पाय सोडूनही बसू शकता. पाय टेकले तरी चालतील, जमिनीला नाही टेकले तरी चालतील. तुमचं शरीर रिलॅक्स ठेवायचंय, मन रिलॅक्स ठेवायचंय. सो एकदम रिलॅक्स व्हा. डोळे बंद करा. शांत शांत शांत. मन शांत, शरीर शांत. संपूर्ण शरीर अगदी रिलॅक्स करायचं, शिथिल सोडायचं. चेहरा रिलॅक्स, संपूर्ण शरीर रिलॅक्स होतंय. सावकाश श्वास घ्यायचा आणि सावकाश सोडायचं. प्रत्येक श्वासागणिक ताजी ऊर्जा आपल्या शरीरामध्ये प्रवेश करते, प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचते आणि वापरून झालेली ऊर्जा आपण उच्छ्वासा वाटे बाहेर फेकून देतो, उत्सर्जित करतो. सावकाश श्वास घ्या, सावकाश सोडा. संपूर्ण लक्ष हृदयस्थानी केंद्रित करा. मनामध्ये खोल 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 जाण्याचा प्रयत्न करा. अनेक चांगल्या वाईट गोष्टी आपण तिथे साठवून ठेवल्या, दाबून ठेवल्या, भरून ठेवल्या. आज आपल्याला आपलं मन स्वच्छ करायचं, शांत करायचंय, हलकं करायचंय. स्वतःच्या मनाला सूचना करा. मनामध्ये खोल खोल अडकून राहिलेल्या दुःख भावना, निराशा, नकारात्मकता, सगळा ताण, सगळी दडपण, सगळी अस्वस्थता, सगळी भीती, सगळा राग पूर्णपणे नष्ट कर, बाहेर उत्सर्जित कर. जी जी अडगळ, जे जे अनावश्यक आपण आजपर्यंत साठवून ठेवलंय ते आज आपल्याला काढून टाकायचंय. भूतकाळामध्ये घडलेली प्रत्येक वाईट घटना, प्रत्येक वाईट आठवण आपल्याला मनातून पुसून टाकायची. तुम्हाला जिव्हारी लागलेली एखादी घटना, अतीव दुःख झालेली एखादी घटना, खूप राग आलेली एखादी घटना, जे आपण मनाच्या कोपऱ्यामध्ये साठवून ठेवलंय ते आज आपल्याला पूर्णपणे नष्ट करायचंय. कारण याच घटना आपली ताकद कमी करतात, आपली ऊर्जा संपवतात. ती घटना आपल्याला काहीतरी शिकवून संपून गेलेली आहे. ती घटना आपल्याला मनातून पुसून टाकायची.
आपल्या हातामध्ये एक डस्टर आहे असा विचार करा. ती घटना डोळ्यासमोर आणा आणि ती पुसून टाका. आपलं मन स्वच्छ करा. आपल्या मनाचा फळा कोरा करकरीत करा. कुणाबद्दलही आकस नको, कुणाबद्दलही राग नको. मन स्वच्छ होत आहे, हलकं होत आहे, शांत होत आहे. खूप बरं वाटतं. तेवढं तरी ओझं कमी झाल्यासारखं वाटतंय. खोल खोल मन स्वच्छ होत आहे. स्वच्छ होत आहे, शांत होत आहे. आता स्वतःच्या मनाला सांगा की इथून पुढे कुठलीही वाईट घटना आपल्याला मनामध्ये साठवायची नाहीये. आणि भूतकाळातल्या देखील फक्त चांगल्या आठवणी, चांगले विचार तिथे शिल्लक ठेव. बाकी सगळं स्वच्छ कर. खूप रिलॅक्स वाटतंय. आता हाताची मुद्रा सोडा आणि हात रिसेप्टिव्ह पोझिशन मध्ये ठेवा. डोळे बंद असू दे, लक्ष हृदया ठिकाणीच असू दे. आता ह्या स्वच्छ झालेल्या मनामध्ये, हृदयामध्ये परमेश्वराची प्रेमळ ऊर्जा, पॉझिटिव्ह ऊर्जा, आपल्याला यशस्वी करणारी ऊर्जा, आपल्याला ताकद देणारी आणि आपली सतसत विवेक बुद्धी जागृत ठेवणारी ऊर्जा आपल्याला सामावून घ्यायची. दोन्ही हाताने भरभरून घ्या. हृदयस्थानी लक्ष ठेवा. निसर्ग अनंत हस्ताने देतोय. भरभरून घ्या. त्याचं प्रेम, त्याची माया प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचू द्या. खूप छान वाटतंय. खूप पॉझिटिव्ह वाटतंय. खूप रिलॅक्स, हलकं वाटतं. परमेश्वराच्या पादुकावर आपण मस्तक ठेवतोय असा विचार करा आणि सगळं ओझं त्याच्या पायाशी काढून ठेवा. डोक्यावरचं सगळं ओझं त्याच्या पायाशी उतरवून ठेवा. मोकळे व्हा, मुक्त व्हा. सांगा त्याला की माझं आणि संपूर्ण विश्वाचं कल्याण कर. प्रत्येकाला चांगली बुद्धी दे, चांगला विचार दे आणि हे विश्व चांगल्याने भरलं जाऊ दे. जे जे काही वाईट इथे आहे, जे जे काही चुकीचं इथे आहे, ते सगळं नष्ट कर परमेश्वर. कोरोना किंवा त्याप्रमाणेच अजूनही काही विषाणू, काही चुकीचे विचार, काही चुकीच्या वृत्ती ज्या आहेत त्या नष्ट कर. परमेश्वराचे मनापासून आभार माना. डोक्यावरचं उतरवलेलं ओझं तिथेच राहू द्या. त्याचं काय करायचं ते परमेश्वर पाहून घेईल. पूर्ण हलके, प्रसन्न, आनंदी होऊन परमेश्वराचे आभार माना.
आणि शांतपणे डोळे उघडा. शांतपणे डोळे उघडा. जर शरीराला जडपणा आला असेल तर थोडीशी हातांची बोटांची हालचाल करा, पावलांची हालचाल करा, हात एकमेकांवरती घासा, चेहऱ्यावरनं आणि संपूर्ण शरीरावरून फिरवा. काय अनुभव आला तो नक्की कळवा. उद्या असंच नवीन विषयासह भेटू. तोपर्यंत नमस्कार.